मासे हाटला पकोडा आमगला ये बोले हा मी मासे फेरता होतो हॅपी व्हॅलेंटाईन डे तू खबर वगैरे सगळे थापला असताय ना त्या नेट करायचे का कोण मान्य गेलो ना कितो काय मध्ये तू यस की झाले ते मम्मी गेलेस कुठले सर एक काम एक मनशा गेलो त्याला मर्डर करपाक जरूर 2 जण गेलो आत हॅलो उपरा 5 मिनिटां भितर कुठला सर आमच्या घरात कोण झाला आणि डेड बॉडी मिसिंग झाले वाजता नाही 61 हाऊस झालं वय नीट आहे कसं बिगेल ओके पाणी कोशी बोलले पाणी जोर नका सापडलो ही तुमची उत्तर ऐकून आमचे कान पासून बेरे जाऊन गेले सर चंद्राच्या पुरुषाच्या पायात घाटत होता नाही